या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर. नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. केंद्रीय मंत्री नारायण राणे मंत्री केसरकरांच्या निवासस्थानी. त्याच कार्यालयातून केसरकरांनी राणेंचा दहशतवाद महाराष्ट्रापुढे मांडला. वैभव नाईकांचं टीकास्त्र. आणि विनायक राऊतांवरती निलेश राणेंचे गंभीर आरोप. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. आता पाहूया सविस्तर बातम्या. अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा. मी राज्यातील अनेक प्रश्नांबाबत केसरकरांसोबत बोलतो. मी सांगितलेलं काम त्यांनी कधी नाही म्हटलं नाही. हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे, असं नारायण राणे यांनी सांगितलंय. पाहूयात. या राज्यात काही गोष्टी असल्या मी यांच्याशी बोललो. तिथल्या शिक्षकांचा विचार मी यांच्याशी बोललो आणि यांचा मोठेपणा आहे. मी कडे निवडणूक आहे म्हणत नाही. मी सांगितलं कामाला कधी नाही म्हणत नाही. आतापर्यंतचा माझा अनुभव आहे. ठीक आहे, काय बरे मी कधी रागात काय बोललो तरी त्याच्याकडून उत्तर मिळत नाही, तो हे घेऊन घेतो. आणि मी कधीही बोललो, फोन केला, हा दादा मी करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्हचं युट्यूब चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स. विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा. विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. उद्धव ठाकरेंचा कोकणातील प्रकल्पांना विरोध कोकणच्या प्रेमासाठी नसून तोड पाण्यासाठी असल्याचा गंभीर आरोप मंत्री नारायण राणे यांनी केलाय. पाहूयात. कोळशापासून वीज निर्माण करणारे उत्पादक जेव्हा आपल्या इकडे रत्नागिरीत प्रकल्प येत होता, देवगड आणि रत्नागिरी धरून, त्यावेळेला 38 उत्पादक उद्धव ठाकरेंना भेटले. किती? 38. आणि त्याने एक सांगितलं की तुम्ही कोकणात होणारा प्रकल्प करू नका. ते केल्यास आमच्या विजेला दर मिळणार नाही. वीज तिथून घेतली जाईल, ती स्वस्त आहे आमच्यापेक्षा, कारण गॅसवर होती म्हणून. आणि म्हणून तुम्ही आम्हाला मदत करा. ती कंपनीला विरोध या कोळसा उत्पादकाने दिलेल्या ॲडव्हान्समुळे आहे. 50 कोटी मागितले, पण सांगतो ॲडव्हान्सही झाला तिथे. आणि मग दौरे काढले, विरोध केला. तिथे लोकांसाठी विरोध नाही आहे. काही लोक हाताशी धरून जे चाललंय ना लीडर, त्यांना इथे पोचलं जात आहे. आणि म्हणून रत्नागिरीचा विरोध, कोकणाच्या प्रकल्पाला विरोध ही कोकणाच्या प्रेमापोटी नाही आहे, ही तोडपाणीसाठी विरोध आहे. आणि ह्याच्यात काय, आणि विधानसभेत चर्चेला विषय काढा तुम्ही. मी हा डायरेक्ट आरोप केला, किती पैसे दिले ते ॲडव्हान्स. हे विधानसभेचं कामकाज काढा तुम्ही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्हचं युट्यूब चॅनल. आ आ आई येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. मी महायुतीचं हित बघतो. आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी कोणी अपशकुन करू नये. मी कुणाची पर्वा करत नाही. कुठल्याही कार्यकर्त्याने ट्विट वगैरे असल्या गोष्टी करू नये असा सज्जड दमज नारायण राणेंनी कार्यकर्त्यांना दिला आहे. कालच्या राजन तेलींनी ठेवलेल्या स्टेटस संदर्भातील पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवरती ते बोलत होते. त्याची नाराजी विराजी मी अशा आवडेल. मी पक्षहित बघतो, माहितीची इंटरेस्ट बघतो. ही पर्वा करत नाही कोणाची पर्सन, कोणाशी चांगला आहे कोणाचं बरं आहे अमुक, आणि कुठल्याच वैयक्तिक स्वार्थासाठी कोणी अपशगुन करू नये या मताचा आहे. आणि मी ठीक आहे, मी त्यासाठी तडजोड करणार नाही आणि कोणाची हे पण करणार पर्वा करणार. आणि असं कुठल्याही कार्यकर्त्याने अशा प्रकारे ट्विट अमुक ते करू नये असं माझं स्पष्ट मत आहे. मी ऐकल्यानंतर आज आलोय, आज समक्ष जे भेटतील त्यांना मी सांगेन आपला हिसाब किताब. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. एकेकाळी एकमेकांचे कडवड विरोधक असणारे नारायण राणे व दीपक केसरकर एकत्र येतील असं साक्षात ब्रह्मदेवाला देखील वाटलं नसेल. पण राजकारणात कुणी कुणाचं कायमचं वैरी नसतंय, राणे केसरकरांनी दाखवून दिलंय. लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती महायुतीतील कोकणचे 2 बलाढ्य नेते एकत्र आले. आज रविवारी तब्बल 15 वर्षांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केसरकर यांच्या कार्यालयाला भेट दिली. मंत्री दीपक केसरकर यांनी त्यांचं जंगी स्वागत केलं. पाहूयात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई येस. ब ब बदक. क क कणीदार ख ख खमंग. ग ग अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. सुदेश आचरेकरांच्या धमकीच्या भीतीमुळे भाजपचे विजय केनवडेकर त्यावेळी प्रचाराला बाहेर पडत नव्हते. त्यामुळे आमच्यावरती टीका करताना 10 वेळा विचार करावा असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी दिला आहे. पाहूयात. आज शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेण्यात आला. त्यातून सुद्धा 4 कोटी रुपये या ठिकाणी जिल्हा नियोजनमधून खर्च करण्यात आले. मग एवढे पैसे सुमारे 12 ते 13 कोटी रुपये जर जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून जर खर्च करण्यात आले असतील तर मोदींनी या ठिकाणी या दौऱ्यावर येऊन आम्हाला काय दिलं? आणि हे आमच्या सर्वसामान्यांच्या गावातील विकास कामांचे, लाईटचं काम असेल, छोट्या छोट्या जे कामं असतात, कारण आम्ही जिल्हा नियोजनावर काम केलं आहे,
हे जिल्हा नियोजनचे पैसे वापरून वाडीवाडीमध्ये होणारा विकास या ठिकाणी थांबवण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या मोदीच्या दौऱ्याने या ठिकाणी झालं. सुरेश प्रभू हे ग्रेटच आहे, कारण ते शिवसेनेतून गेलेले आहेत. त्यांचं मूळ गाभा हा शिवसेनेचा आहे. आणि 2009च्या प्रचाराच्या वेळी हे सांगतायत की आम्ही जुने कार्यकर्ते. विजय केनवडेकर म्हणत होते की आम्ही जुने कार्यकर्ते. 2009च्या प्रचाराच्या वेळी मी उपतालुका प्रमुख असताना, माझ्यासोबत भिवा शिरोडकर शहर प्रमुख असताना या खांद्यावर भगवा टाकून संपूर्ण शहरात प्रचार करण्याचं, त्या दहशतीच्या विरोधात प्रचार करण्याचं काम आम्ही केलं होतं. आणि त्यावेळी हेच विजय केनवडेकर फक्त सुरेश प्रभू साहेब आले की त्यांना जेवणाचं काय पोचवायचं किंवा काय पोचवायचं हेच काम करायचं. त्यामुळे त्यांनी आम्हाला ह्या गुलतापा सांगू नये. आम्ही भाऊ सामंत असतील, हडकर साहेब असतील, हरी चव्हाण असतील, ही जुनी मंडळी, राजू आंबेडकर असतील, ही जुनी मंडळी आमच्यासोबत काम करत होती. त्यामुळे आमच्यासोबत कोण होते? रत्नागिरी कोळंबकर आहे. ही जुनी मंडळी भाजपची काम करत आमच्यासोबत होती. त्यामध्ये विजू केनवडेकर हे कुठेही नव्हते. तर त्या ठिकाणी सुरेश प्रभूंच्या घरगडेप्रमाणे ते फक्त काम करत होते. आणि यांच्या बाजूला बसलेले आमचे सुदेशजी आचरेकर साहेब होते. त्यांच्या धमकीला घाबरूनच हे त्या ठिकाणी बाहेर पडत नव्हते. हे सत्य आहे आणि त्याचा मी स्वतः साक्षीदार आहे. कारण आमच्यावर टीका करण्याचं काम यापुढे विजय केनवडेकर यांनी करताना 10 वेळा विचार करावा आणि नंतरच करावं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. यू म्हणजे उद्धव, यू टर्न म्हणजे उद्धव टर्न अशी जोरदार टीका भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी मालवणीत केली. कार्यकर्ता मेळाव्यात आशिष शेलार काय म्हणाले पाहूयात. मोदी साहेब आले, ते भाषणात म्हणाले नकली आणि असलीचा ही लढाई आहे. मग नकली विचारांची नकली शिवसेना. अमित शाह साहेब आले, त्यांनी सांगितलं की बाबा हे दोन्ही अर्धे पक्ष आहेत, आजचे पक्षच नाही. मग आपल्या पक्षाला नकली म्हटल्याचा उद्धवजींना राग आहे. त्यांना राग आला. काल पालघरमध्ये बोलले. खरं तर पालघर मधला उद्धवजींनी बोलण्याची हिंमतच करता कामा नये. स्वतः मुख्यमंत्री असताना त्या पालघरमध्ये 8वाचे दिवस, करोनाच्या काळातले दिवस होते, मर्यादा होत्या. आपल्याला घरातून बाहेर जाताना आणि एका ठिकाणून दुसरीकडे जाताना काही जीवाच्या आकांताला निघालेले आमचे हिंदू साधू, आठवत आहे ना? त्या पालघरमध्ये रस्त्यातना ठेचून मारले. तो व्हिडिओ आठवा. पोलिसांच्या मागे लपत होते ते बिचारे साधू. देवदेशन धर्मासाठी काम करायला त्यांना पोलीस पण मदत करत होते. खेचून त्या ठिकाणी हल्ला करून दगडांनी, काठींनी ठेचून मारलं. काय सांगितलं समाजाने? उद्धवजी मुख्यमंत्री होते. समाजाने, महाराष्ट्राने मागणी केली याची चौकशी करावं. तुम्ही मुख्यमंत्री आहात. तुम्ही मुख्यमंत्री असताना ठेचून साधूंना मारलं जात आहे. हा विषय धर्माचा नाही, हा विषय कायदा सुव्यवस्थेचा आहे, केवळ धर्माचा नाही आहे. उद्धवजी चौकशी योग्य करायला तयार नाही. अहो सीबीआयला द्या, सीबीआयला द्यायला तयार नाही. मग नकली म्हटल्यावर राग येतो, नकली पक्ष म्हटल्यावर राग येतो. बाळासाहेबांचा पक्ष असता तर हिंदू साधूंकडे कोणी वाकड्या नजरेने बघायची हिंमत केली असते. तुम्ही होता, तुम्ही चौकशी करायला तयार नाही. बरं, उद्धवजींचा युटर्न एवढा जोरदार असतो. आजकाल रेल्वे त्या ठिकाणी असलेल्या गाड्या शिकवणाऱ्या, ड्रायव्हिंग लायसन्स देणाऱ्या ज्या सगळ्या इन्स्टिट्यूट्स आहेत तिथे त्यांनी लावलं युटर्न म्हणजे असा जाऊन असा असतो किंवा असा जाऊन असा असतो. मी एकाला विचारलं याचा अर्थ काय?
तो म्हणाला यू टर्न, यू म्हणजे उद्धव टर्न. कुठल्या गोष्टीत कधी टर्न मात्र सांगता येत नाही. पार्लमेंट मध्ये राणेसाहेब तुम्ही होता 370 म्हणे समर्थन, बाहेर आल्यावर विरोध, यू टर्न. सीए ला म्हणे पार्लमेंट मध्ये होते त्यावेळेला समर्थन, बाहेर आले यू टर्न. काय हा प्रकार आहे? तुम्हाला सगळ्यांना मी यासाठी सांगतो की फसवतील, सांगतील तुम्हाला हे करू ते करू, नंतर यू टर्न मारतील. मी तुम्हाला आजच सांगतोय, तो उद्धव टर्न आहे. तुम्ही फसणार नाहीच आहात, पण तुम्ही लोकांना हे सांगायला लागेल. आणि मग ही झाले, शेकडो लोक मारली गेली. 92-93 चे दिवस आठवा. कोण कामावर जात होता, कोण ट्रेनने जात होता, कोणी चालत निघाला होता. सिरीज साखळी, बॉम्बस्फोटाची साखळी, लोक मेली, अपंग झाली. मास्टर माइंड कोण? दाऊद. कुठून गेला? कराची, पाकिस्तान. आणि दारू गोळा कुठून आणला? तिथून. उतरवलं कोणी? मेमन कुटुंबियांनी. मेमनचा कोण? याकूब मेमन, आरोपी, पकडला, जेलमध्ये टाकलं, केस चालली, शिक्षा झाली. खालच्या कोर्टाशी सुप्रीम कोर्टाने सगळ्यांनी सांगितलं त्याला फाशी द्या. मुंबईतल्या आमच्या माणसाचा बळी घेतला, हिंदुस्थानवर हल्ला केला, या याकूब मेमनला फाशी द्या. वरपासून खालपर्यंत सगळ्या कोर्टाने शिक्षा सुनावली. एक जण उभा राहिला, नाही याकूब मेमनला फाशी देऊ नका. तो अस्लम शेख. तो उद्धवजी तुमच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये तुमचा सहकारी मंत्री होता. बाळासाहेब असते तर मुंबईवर हल्ला करणाऱ्या माणसाला फाशी देऊ नका अशी भूमिका बाळासाहेबांनी कधीच घेतली नसती. म्हणून तुमचं नकली शिवसेना हे त्या ठिकाणी सांगावं लागलं. केवळ तेवढंच नाही, निलेशजी अंगावर काटा येतो. त्या याकूब मेमनचं थडगं त्या चर्नी रोडच्या भागामध्ये आहे. सगळ्या कोविड मध्ये लोक घरोघरी, आणि मुंबईवर हल्ला करणारा, देशावर हल्ला करणारा याकूब मेमनच्या थडग्याला सजावट करण्याच्या कामाची परवानगी मिळाली. सजावट कोणी दिली? तुमच्या राज्यात उद्धवजी. नकली शिवसेना का म्हणायला लागते तुम्ही लक्षात घ्या. यांना विचाराशी लेणं नाही. भारत तेरे तुकडे हो 50,000 इंशाल्लाह इंशाल्लाह म्हणणारे लोक मुंबईमध्ये सभा घेत होते, कारण उद्धवजी मुख्यमंत्री होते. या जिल्ह्यात या लोकांना धारा देऊ नका. या जिल्ह्यात चुकूनही एका भागामध्ये, एका गल्लीमध्ये, एका खेड्यामध्ये, एका गावामध्ये जरी यांना जास्त या पद्धतीची मतं मिळाली तर याच पद्धतीने याकूब मेमनचं समर्थन करणारी मंदिरं या ठिकाणी उभी करतील, थडगी उभी करतील. यांना बिलकुल थारा देऊ नका. यांना हद्दपार करा, यांना तडीपार करा. आपल्यासाठी झटणारा, देशासाठी काम करणारा, तुमच्या पुढच्या भविष्याचा विचार करणारा नेता नारायण राणे साहेबांच्या रूपाने आहे. त्याच्या मागे पूर्ण आशीर्वाद द्या. मोदी साहेबांच्या मागे आशीर्वाद द्या. एवढंच या ठिकाणी सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल इमिरत संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशात भाजप युतीची सत्ता येणारच. भाजप 400 पार होणार. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या नेतृत्वात रत्नागिरी, सिंधुदुर्गचे खासदार भाजप महायुतीचे असणार. मागील 10 वर्षात येथील खासदाराने काही केलं नाही, त्यामुळे व्यवस्था बदलणारे खासदार असणं गरजेचं आहे. आपल्या हक्काचे खासदार दिल्लीत असतील तर मंत्रीही असतील, असा विश्वास भाजपा नेते निलेश राणे यांनी व्यक्त केला आहे. पाहूयात. ही लोकसभा 2024ची निवडणूक आहे. माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने
ही लोकसभा निवडणूक का महत्वाची आहे आणि राणे साहेबांनी मागच्या अनेक वर्षामध्ये जे काम इथे उभं केलं, अनेक त्याच्यामध्ये सांगायलाही यादीही कमी पडेल. आणि आपला माणूस हा दिल्लीमध्ये का हवा, हे अतिशय चांगलं मार्गदर्शन आपल्यासमोर ठेवलेलं आहे. साहेब, ही लोकसभा 2024 आहे. ही लोकसभा 2024 म्हणजे काय, कुठली जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत किंवा आमदारकी नाही. ही देशाची निवडणूक आहे. मी त्या सभागृहामध्ये काम केलेलं आहे. 2009 ते 2014 आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने याच मतदारसंघातून मी लोकसभा लढवली आणि जिंकली सुद्धा. ते सभागृह 543 खासदारांचं सभागृह, देशाचा प्रत्येक लोकसभेचा प्रतिनिधी त्या सभागृहात असतो. त्या सभागृहामध्ये विषय कुठले मांडायचे असतात, आपण जे नगरपंचायतमध्ये मांडतो किंवा ग्रामपंचायतीमध्ये मांडतो असे विषय मांडायचे नसतात. 543 खासदारांपैकी आपला खासदार कुठले प्रश्न मांडतो आणि मांडण्यापेक्षा कुठले प्रश्न मार्गी लावतो, असा माणूस तिथे लोकसभेमध्ये जाणं गरजेचं आहे. उत्तर भारतातले जे काही खासदार असतात त्याचं हिंदीवर कमांड असतं. 1-2 खासदार उत्तर भारतातले सभागृह पण पाडू शकतात, हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. प्रचंड कमांड असतो त्यांचा त्यांच्या भाषेवर. दक्षिण भागामध्ये इंग्लिशवर कमांड असतो. कुठलेही विषय सहज कसे मांडायचे, त्याची कामं कशी करून घ्यायची, ते कसं मांडायचं, ही कला असते. ती प्रत्येकाला जमत नसते आणि म्हणून तसा माणूस तिथे जाणं योग्य आहे, तिथे जाणं गरजेचं आहे. कारण का देशाच्या या 543 खासदारांपैकी मोदी साहेब तर निवडून येणारच आहेत, मोदी साहेबांचं सरकार येणारच आहे. त्या 400 आपण जे म्हणतो ना 400 पार, त्या 400 खासदारांपैकी आपला रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार आहे की नाही, ही स्पर्धा त्याच्यासाठी. मोदी साहेब असे नजर फिरवतील तर रत्नागिरीचा किंवा रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार हा बघितल्यावर लक्षात आलं पाहिजे, हा खासदार म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार. पण राणे साहेबांची ओळख फक्त महाराष्ट्रापुरतं राहिलेली नाही, अख्खा देश राणे साहेबांना ओळख. हे सगळे विषय जे आता दत्ता सामंत साहेबांनी सांगितले, त्यांच्या अगोदर भुवन साहेबांनी सांगितलं, ग्रामीण भागातला एकही विषय जो आम्ही रस्ता आलो, शेलार साहेब, ज्या रस्त्याने तुम्ही आलात, ज्या रस्त्याने आपण सगळे आलो 90 पासून ते आतापर्यंत, हा प्रत्येक रस्ता हा राणे साहेबांनी बनवलाय, हे कोणी नकारू शकत नाही, हे कोणी नकारू शकत नाही. म्हणून देशामध्ये आपण कोणाला सेवा करण्यासाठी पाठवणार आहोत, व देशामध्ये कोणाची तरी ओळख पाहिजे, देशामध्ये कोणाचा तरी रुबाब पाहिजे. नाव घेतल्यानंतर माणूस लक्षात आला पाहिजे, असा माणूस तिथे लोकसभेत गेला पाहिजे. आणि म्हणून ही निवडणूक साधी नाही, आपण 10 वर्ष बघतोय, आपण 10 वर्ष बघतोय. या 10 वर्षामध्ये आपण काय आपल्याला नाही मिळालं हे आपल्याला सगळ्यांना माहिती. बाळू पवार साहेब बोलले, अहो भाज्या पेटी वाजवणारे असतील खासदार, भाज्या पेटी वाजवणारे पण चांगले असतात, पण ते त्या सभागृहात जाऊन काय करणार? त्या सभागृहामध्ये भाज्या पेटी वाजू शकत नाही, तिथे तोंडाने बोलावं लागतं, तिथे शब्द प्रभावी असावे लागतात, व्यक्तिमत्व तसं असावं लागतं, मगच किंमत मिळते. या 10 वर्षामध्ये आपण बघितलं काय किंमत आपल्याला मिळाली. सांगण्यासारखं हे काम नाही, कारखाना नाही. एवढी तरुण मंडळी माझ्या समोर बसलेली आहे, अहो सांगण्यासारखं एक कारखाना नाही, सांगण्यासारखं एक काम इथे उभं राहिलेलं नाही. टीका करायला आम्ही टीका करू शकतो, आमचं काय राहणेच, पण ते करायला आम्ही इकडे उभं नाही. पुढच्या 5 वर्षात काय होणार, पुढच्या 10 वर्षात काय होणार, पुढच्या 25 वर्षात काय होणार, जेव्हा इथे 10 वर्षांनी एक पिढी उभी राहील, त्यांनी सांगितलं पाहिजे नाही खासदार पण असे निवडले म्हणून आम्हाला हे चित्र बघायला मिळालं, हे चित्र आपण निर्माण केलं पाहिजे. मला माहित नाही, ही चर्चा आजची नाही, पण जो ब्रिटिश आला ना आपल्याकडे, तो 150-200 वर्षाची प्लॅनिंग करून गेला. आज पण दक्षिण मुंबई भाग बघा, तेव्हाही 18 प्लॅटफॉर्म होते, आजही 18 प्लॅटफॉर्म आहे. तिकडची उद्यानं बघा,
आझाद मैदान, वेलिंग्टन मैदान, सगळी उद्यानं बघा. आपण नाही बांधली तेव्हा उभी राहिली, तेव्हाचं ड्रेनेज सिस्टम बघा. त्यांनी प्लॅनिंग काय 5-10 वर्षाची केली नाही. ते आले असतील दुसऱ्या देशामध्ये, पण प्लॅनिंग केली 150-200 वर्षानंतर. आज त्यांनी जे काय 18 प्लॅटफॉर्म बांधले ना, आज पण आपण 18 प्लॅटफॉर्मवरच आहोत. ते चांगले की वाईट मला माहित नाही, पण ते करून गेले. ते करून गेले. अशी दूरदृष्टी असणारा कोणतरी आपल्याला इकडे हवं. अहो 10 वर्ष या आजच्या खासदारांनी काय केलं हे कोणी सांगू शकत नाही, पत्रकारही सांगू शकत नाही. जेवढे मोठे प्रकल्प आले, रिफायनरीचा प्रकल्प आला, 1 लाख कोटीची उलाढाल इकडे आली असती. त्याच्या अगोदर न्यूक्लिअर पॉवर प्लांट आला, 1 लाख कोटीची उलाढाल आली असती, परत पाठवून दिली. का? राणेंना फायदा होईल, दुसऱ्या पक्षाला फायदा होईल. त्यामध्ये आपली मुलं तिकडेच राहिली, आपला भाग तसाच राहिला. अनेक मुलांना आता शेतीमध्ये उतरायचं नाही, त्यांच्या 2 हाताला काम मिळालं पाहिजे, पण त्याच्यासाठी व्यवस्था उभी राहिली पाहिजे. व्यवस्थेसाठी माणूस कसा राहिला पाहिजे. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून असा उमेदवार त्या सभागृहात पाठवा ज्यांची ओळख तर सांगायची गरजच नाही, पण ही व्यवस्था ज्याला माहिती आहे, व्यवस्था बदलणार आणि तो व्यवस्था बदलू शकतो. आताच्या व्यवस्थेमध्ये आपल्याला काय मिळालं 10 वर्षामध्ये याचा विचार आपण करावा. मी लांबचं भाषण करणार नाही, कारण का शेलार साहेब आले, आमच्या आवडतीचे नेते आले. मला ऐकायचं असते काय म्हणतायत, कारण का जेव्हाही त्यांना ऐकलंय नवीन काहीतरी शिकायला मिळालं, नवीन काहीतरी ठाकरेंबद्दल तरी शिकायला मिळालं. म्हणून आज जास्त न बोलता या व्यासपीठावरून सन्मानित खाडीगावकर असतील, सन्मानित परोळीकर साहेब असतील, साहेब कमीत कमी वेळामध्ये आपण हे सगळं चित्र उभं केलं. खास करून आभार आम्हाला दत्ता सामंतांचे पण मानायला लागतील. साहेब आपण इथे दौरा काढला आणि आपण खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला यशस्वी करण्यामध्ये आपलं मोठं योगदान आहे. म्हणून साहेब आपल्या मनापासून मी आभार व्यक्त करतो. पण साहेब ही लोकसभेची निवडणूक आहे आणि शेलार साहेब मेवण्याच्या लग्नाला आले, म्हणून तुम्ही काय अडचणीत पाडू नका. आपलं नंतर बघून घेऊ. जिथे राणे साहेब आहेत, जिथे तुम्ही सगळे आहात, तिथे निलेश राणेचं काहीच वाईट होऊ शकत नाही, काहीच वाईट होऊ शकत नाही. अहो ही मातीच आमची आहे. अनेक वेळा राणे साहेब सांगतात हे त्यांचं वय आज 70 क्रॉस केलेलं आहे राणे साहेबांनी. मैदानात उतरण्याची काही गरज सुद्धा नाही. सगळी पदं मिळालेली आहेत, मुख्यमंत्री झालेले आहेत, केंद्रीय मंत्री झालेले आहेत. पण मला सांगतात निलेश, ही सगळी जी मला पदं मिळाली ना, ती माझ्या कोकणी माणसांमुळे मिळाली, या मातीमुळे मिळाली. जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा ती मी परतफेड करणार. आणि म्हणून ही व्यक्ती आमच्या सगळ्यांच्या बोलण्यावरून, पक्षाच्या सांगण्यावरून आज साहेब मैदानात उभे आहेत. आपल्याला सगळ्यांना आशीर्वाद द्यायचा आहे. जे आम्हाला 2009 पासून राणे साहेबांना 25-30 वर्षापासून आपण देत आहे, सगळ्यांचा आशीर्वाद ही आपलीच लोक आहेत साहेब. तुम्ही आम्हाला भरभरून प्रेम केलं. निलेश राणे 28व्या वयात होता, कोणाला माहित सुद्धा नव्हता, पण तरी तुम्ही न बघता निलेश राणेला मतदान केलं. आयुष्यभर या उभ्या आयुष्यात तुमचे उपकार कधी विसरणार नाही, उभ्या आयुष्यात. आणि म्हणून मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या कोकणातून एक आवाज जो तिथे दिल्लीला घुमला पाहिजे, महाराष्ट्रातून एक आवाज, आपला आवाज असा पाठवायचा, दिल्लीला कळलं पाहिजे हा रत्नागिरी सिंधुदुर्गाचा आवाज आहे, असाच माणूस तिकडे आपल्याला पाठवायचा. लक्षात ठेवा. एवढंच सांगतो आणि ते प्रमुखांना बोलायचं असल्यामुळे इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई येस. ब ब बदक. क क कणीदार, ख ख खमंग, ग ग गोकुळ. हा अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. कोकणच्या सर्वांगीण विकासासाठी आणि मंत्री म्हणून नारायण राणे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करूया. राणेसाहेब खासदार आणि विधानसभेत निलेश राणे आमदार म्हणून विजयी होणार. गेल्या काही वर्षातील त्यांनी सातत्याने जनतेत राहून केलेलं काम पाहता जनतेच्या मनातील आमदार निलेश राणे निश्चित आहेत, असा विश्वास दत्ता सामंत यांनी व्यक्त केला. यावेळी जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला. पाहूयात. राज्यामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये नेऊन ठेवणारे एकमेव आपले नेते म्हणजे सन्मान राणे साहेब. आज आपण जर महाराष्ट्रामध्ये 18 वर्ष 5 वर्षामध्ये जर
तर राणेसाहेबांचं नाव घेतल्यानंतर सिंधुदुर्ग म्हणून त्यांच्या समोर या देशामध्ये नाव घेतलं जातं. असे आता मोजणारे नेते या महाराष्ट्रामध्ये आहेत. मी आता जास्त वेळ घेणार नाही. सर्वजण 2014 मध्ये मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे की काल राणेसाहेबांना 10 तारखेला वाढदिवस होता. राणेसाहेबांना वाढदिवसाला आम्ही शुभेच्छा तर आम्ही घरी राहून किंवा आम्ही देवदेवतेंना साकडं घालून तिथे अभिषेक करून दिला. परंतु खरे अर्थाने 7 मे मध्ये आम्ही राणेसाहेबांना खासदार म्हणून या मतदारसंघाचे आम्ही पाठवू. तेव्हा खऱ्या अर्थाने राणेसाहेबांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्या शुभेच्छा राणेसाहेबांना असतील. परंतु त्यामुळे आपला सर्वांचा भविष्यात विकास आहे आणि ह्या मतदारसंघामधून गेल्यानंतर 100% मंत्रीपद पुन्हा राणेसाहेबांना आल्याशिवाय राहणार नाही ही माझी स्वतःची खात्री आहे. आज आपण या ठिकाणी यानंतर गेल्यानंतर कारण 1990 सालापासून 2014 मध्ये तुमचा पराभव झाला तरी हा मतदारसंघ 900 मतांनी प्लस होता. हा मतदारसंघ माहीत होता पण हा मतदारसंघ राणेसाहेबांना 4-4.5 मताधिक्य हा मतदारसंघ सातत्याने देत होता. आणि आज आम्हा सर्वांना अपेक्षा आहे की आज आम्हाला या मतदारसंघातून झालेल्या मतदानापैकी 80% प्लस आपण सर्वांनी राणेसाहेबांना मतदान दिलं पाहिजे. आणि याच्यासाठी इथून गेल्यानंतर सगळ्याचं मनोगत ऐकल्यानंतर घरी न जाता 7 मे पर्यंत आपण सर्व कार्यकर्त्यांनी तळागाळामध्ये जाऊन जे काही विरोधक असतील जे काही लुटत असतील या सर्वांना आपण आपलं भाजपचं महत्व समजून देऊन राणेसाहेबांनी जे केलेलं काम आहे हे सगळं सांगून राणेसाहेबांना 80% प्लस आपण या मतदारसंघातून या तालुक्यातून मतदान देण्यासाठी आपण सर्वांनी काम करूया. राणेसाहेबांनी आज शहरात काम केलं. विकासाची कामं सगळीच करतात. परंतु ह्या जिल्ह्यामध्ये ही आर्थिक सुबत्ता जे खरे कार्यकर्ते जे घडवले जे गोर गरीब घराण्यातले शेतकरी घराण्यातले जे पदाधिकारी ज्यांना सभापती ज्यांना जिल्हा परिषद अध्यक्ष ज्यांना नगरसेवक नगराध्यक्ष अशी वेगवेगळी पदं राज्यपातळीपर्यंत कुठली अपेक्षा नाही. तर मला माहिती आहे की मातोश्रीवर पण होतो पैसे घेऊन पदं वाटली जायची पण राणेसाहेबांनी ही सगळी पदं देताना आणि इलेक्शनाला तिकीट देताना सुद्धा या सर्व कार्यकर्त्यांना आपल्या खिशातून पैसे देऊन त्यांची निवडणूक लढवली. मी आज त्या ज्यांना खुर्ची मिळून दिली सरपंच गेले जिल्हा सदस्य गेले पंचायत समिती सदस्य गेले वेगवेगळ्या सहकार सोसायटीवरती ठेवले. या लोकांना मी विनंती करतो की आपण जे आपल्यासाठी ज्या माणसाने केलंय त्या माणसासाठी आजपासून पुढची 7 मे पर्यंत आपण वेळ देऊन त्यांच्यासाठी आम्ही तळागाळात जाऊन आपण काम केलं पाहिजे. आपण सर्वजण कराल. आणि मी तुम्हाला या प्रसंगी सांगतो भाजपचं धोरण काय हे क्षेत्रात मला माहित नाही. मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही पण मी राष्ट्रवादी आहे. आम्ही या मतदारसंघामधून निलेशजी राणे हे आमदाराचे उमेदवार आम्ही 1 मताने पुढे ठरवलं नाही आणि त्या पद्धतीत 3.5 वर्ष निलेशजी राणे तळागाळामध्ये काम करताय. त्यामुळे भाजपचं धोरण काय मला माहिती नाही पण आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या मनातलं सगळ्याच एकच धोरण आहे की राणेसाहेब उद्याचे 2 तास गेला खासदार निवडून जातील आणि त्यानंतर महाराष्ट्रात भाजपची ताकद वाढवण्यासाठी निलेशजी राणे हे आमदार निवडून जातील. त्यासाठी आपण सर्व प्रतिबद्ध आहोत. शंकर राहणार की एक तोप आमच्या पाठीशी राहिली आणि या ठिकाणी सांगून गेली की पुढे बलवंता भावी आमदार सुद्धा निलेशजी राणे नसतात हे सांगून गेली. आम्ही अभिमुक्त काम करू. त्या ठिकाणी आपण सर्व आलात. सर्व आडवली मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांनी कालच आपण सर्व गावागावात फिरून सांगितल्यानंतर मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मी तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो पण एक विनंती करतो की आपण या मतदारसंघामधून 5,000 मताधिक्याचं टार्गेट देण्यासाठी आपण सर्वांनी काम करूया. तुमच्याबरोबर आम्ही सर्व मंडळी तुमच्या सोबत आहोत. आमचे दादा परत सुद्धा इथे आहेत बाळप्रभू हे सगळ्यांनी करूया आणि मोठं मताधिक्य आपण या ठिकाणी ठेवूया एवढी आपल्याला विनंती करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. ज्या कार्यालयात नारायण राणेंनी केसरकरांची भेट घेतली त्याच कार्यालयातून केसरकरांनी राणेंचा दहशतवाद महाराष्ट्रापुढे मांडला होता.
राणेंच्या दहशतवादावरती बोलून केसरकर मंत्री झाले होते. आपलं मंत्रिपद टिकवण्यासाठी राणेंसमोर केसरकर लाचार झाले आहेत, तर राणेसुद्धा त्यांच्यावरती केलेली टीका विसरून केसरकरांच्या घरी जात आहेत. सत्तेसाठी लाचार कसे होतात हे या भेटीतून दिसतं, असा टोला आमदार वैभव नाईक यांनी लगावलाय. पाहूयात. खरं तर ज्या कार्यालयामध्ये नारायण राणेंनी केसरकरांची भेट घेतली त्याच कार्यालयातनं केसरकरांनी राणेंचा दहशतवादाचा विषय महाराष्ट्रापुढे मांडला होता आणि राणे कशा पद्धतीने दहशतवाद करतायत, राणे कशा पद्धतीने कार्यकर्त्यांना त्रास देत आहेत, हा सगळा विषय त्यांनी त्यावेळी मांडला होता. आणि त्या मांडल्यानंतर ते स्वतः निवडून आले आणि त्यांनी मंत्रिपद भूषवत आहेत आणि तीच मंत्रिपद टिकवण्यासाठी पुन्हा एकदा राणेंसमोर ते लाचार होत आहेत. आणि राणेंनी सुद्धा खरं तर ज्या माणसांनी ह्यांच्यावर टीका केलेली, ज्या माणसाच्याला ह्यांनी सांगितलं डिप्युटी स्पीकर बाहेर काढू म्हणून, आणि केसरकर कसे बोलतात ह्याचे व्हिडिओ अनेक वर्षाचे त्या सगळ्या लोकांकडे उपलब्ध आहेत. आणि स्वतःच्या आता निवडणुकीमध्ये स्वतःचं पद घेण्यासाठी राणेसुद्धा लाचार होऊन केसरकरांनी जात आहेत. त्यामुळे दोन लाचारांनी कशा पद्धतीने सत्तेसाठी लाचार होत आहेत हे आज उत्तम उदाहरण म्हणजे ह्या दोघांची त्यांच्या कार्यालयात झालेली भेट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. गोकुळ सोबत गोकुल. माडखोल येथील पराडकर फार्मच्या माध्यमातून देशी विदेशी ताज्या आणि पौष्टिक भाज्यांचं उत्पादन घेतलं जात आहे. एकाच पॉली हाऊसमध्ये 6 भाज्यांचं उत्पादन घेतलं जात असून आज रविवारी एक्सपो बाईट या ब्रँडचं अनावरण अभिनेते राजेंद्र शिसतकर यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. माडखोल नमसवाडी येथील पराडकर फार्ममध्ये ऑयस्टर, मशरूम, चेरी टोमॅटो, ब्रोकोली, झुकिनी, हॅलपिनो आदी भाज्या पिकवल्या जात आहेत. प्राधान्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यात व गोवा मार्केट येथे या भाज्यांचा पुरवठा केला जाणार आहे. या एक्सपो बाईट ब्रँडचं अनावरण रविवारी अभिनेते राजेंद्र शिसतकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी गावातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, माडखोल गावातील प्रयोगशील जिल्हा परिषद शाळा नंबर 1 व 2 ला मदत व शेतीसाठी योगदान देणाऱ्यांचे सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रसंगी उपस्थित मान्यवर रुपेश देसाई, माडखोल उपसरपंच कृष्णा उर्फ जिजी राऊळ, माजी सरपंच सूर्यकांत राऊळ, डॉक्टर लक्ष्मीप्रसाद मगदूम, डॉक्टर प्रसाद देवधर यांनी मनोगत व्यक्त करत पराडकर यांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान या उपक्रमाच्या माध्यमातून किमान 300 जणांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार देण्याचा मानस प्रगतशील शेतकरी मनोज पराडकर यांनी यावेळी व्यक्त केला. या प्रसंगी अभिनेते राजेंद्र शिसतकर, पराडकर फार्मचे सर्वेसर्वा मनोज पराडकर, रुपेश देसाई, माडखोल उपसरपंच जिजी राऊळ, माजी सरपंच सूर्यकांत राऊळ, संजय राऊळ, अभिश्री पराडकर, डॉक्टर लक्ष्मीप्रसाद मगदूम, डॉक्टर प्रसाद देवधर, प्रभाकर देसाई, दत्ताराम राऊळ आदींसह पराडकर फार्मचे कर्मचारी, माडखोल ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॉर्पोरेट लाईफ आयुष्य जो जगत होता आणि तिथून तो शेतकरी हा जो काही प्रवास आहे हा अशक्य प्रवास आहे. आम्ही आता येताना डॉक्टरांचं आणि माझं तेच बोलणं चाललं होतं की एक अशी उडी घेतली आहे त्यांनी, पण त्याचा ध्यास त्यांनी 4-5 वर्षांपूर्वी घेतला. तेव्हा तुम्हाला म्हणाला होता की मी हे करणार आहे आणि आज ते पूर्णत्वाला जात आहे याचा मला आनंद झाला आहे आणि त्याचा फायदा ग्रामस्थांनाही होणार आहे. या गोष्टीचा त्याचा लाभ तुम्हीही घ्या सगळ्यांनी आणि माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा या प्रकल्पासाठी. हा ईश्वरी संकेत आहे असं माझं म्हणणं आहे. मी गावातले लोक तुम्ही येऊन इथे 3च वर्ष झाली का आणि 3 वर्ष तुम्ही गावातल्या लोकांशी जी नाळ जोडली आहे ती नाळ भल्या भल्यांना जोडता येत नाही. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही ह्यांचे इथले आहात त्याच्यामुळे इथल्या ईश्वरचरणी मी प्रार्थना अशी करतो की तुमच्या सगळ्याला भविष्यात यश येऊ दे आणि ज्या हेतूने तुम्ही मुंबई सोडली का तो हेतू सफल होऊ दे. आणि पराडकरांचा रेफरन्स थोडासा मला गेल्या 1 वर्षभरामध्ये माहिती आहे
आणि त्यांची मेहनत एक चांगल्या प्रकारे शेतीच्या दृष्टीने त्यांनी जे काय पाऊल उचलले ते आजच्या या शुभदिनी त्यांना चांगली संधी मिळून चांगला त्यांचा प्रोजेक्ट आपल्या जिल्ह्यामध्ये एक नावाजलेला प्रोजेक्ट म्हणून पुढे येऊ. तुम्हाला लक्षात आलं असेल की हा माणूस कुठे होता आणि आता ते ज्या स्टेजला आहे ते जर बघितलं तर प्रत्येक शेतकऱ्याला त्यांचं जे योगदान मिळते ते वाखाणण्याजोगं आहे. जे आपण करतो ते सबसिडीसाठी करू नका. आज पराडकर सरांना आम्ही असं तेच म्हणायचं की पराडकर सरांनी या ठिकाणी जे आले, आज मुंबई सोडून या ठिकाणी खेडेगावामध्ये येऊन त्यांना जे वातावरणात निर्माण केलं आहे त्याच्या ठिकाणी त्यांनी सबसिडीचा विचार केलेला नाही. तर आपण सुद्धा सबसिडीचा विचार करू नका. तर आपल्याला ध्येय गाठायचं आहे. त्या ध्येयापर्यंत कसं पोचावं आणि त्याच्यातून काय मार्ग निघून आपण त्या ठिकाणी आपण ध्येय पूर्ण करू ह्याचा विचार करा. पण बाहेरनं येऊन व्यक्ती पराडकरांसारखी सुद्धा एक व्यक्ती येऊन चांगले प्रोजेक्ट उभे करते. आपण सुद्धा त्यांचं थोडंसं अनुकरण करा आणि आपल्या आयुष्यामध्ये आपलं भविष्य आणि मुलांचं भविष्य कसं उज्ज्वल होईल याचा विचार करा. तर अतिशय महत्त्वाचं एक बाहेर हाँगकाँगसारख्या मोठ्या बँकेमध्ये एक बाहेरच्या देशामध्ये काय एक कार्पोरेटवरती राज्य करणारा माणूस अशा खेडेगावामध्ये येतो आणि अशा प्रकारचं जे प्रोजेक्ट चालू करतो जे इंग्लिश भाषावर आहे. आपल्या स्वप्नात सुद्धा कधी नव्हतं. आमच्याही स्वप्नात एक शेतकरीचा मुलगा जरी मी असलो तरी आजपर्यंत मी शेतीत कधी गेलोच नाही. शेती माझी कुठं आहे, माझ्या नावावर आहे काय ते सुद्धा मला माहीत नाही. आता ॲक्च्युली आता 2-4 वर्षात जाणार आहे तिथे मी. पण एक आदर्श आपल्याला पराडकर साहेबांच्याकडे ह्या इंग्लिश भाषा अशा ठिकाणी सर म्हटले मगाशी या बाजूला एक धरण आहे, या बाजूला एक धरण आहे. अशा ठिकाणी बऱ्याच वर्षी त्याला 26.5 वर्ष झाले मार्कोलमध्ये येतो होतो. सगळ्यांचे माझे संबंध आहेत. पण असं काही नवीन काहीतरी होईल असं मला वाटलं नव्हतं. आपला देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो जगामध्ये आणि त्याचं अस्तित्व टिकवण्याचं काम पराडकर साहेबांनी केलं आहे आणि म्हणून त्यांना खूप खूप शुभेच्छा येतोय. आपल्याला भरघोस यश संपादन हो. आपला हा उत्तरोत्तर हा प्रोजेक्ट जो आहे तो चांगल्या प्रकारे त्याला प्रफुल्लित हो. शेतकऱ्यांनी स्वतःचा ब्रँड आणला म्हणजे एका शेतकऱ्याने एक ब्रँड हे शक्य नसतं. पण ब्रँडच्या पाठी खूप त्याच्या पाठी व्यवस्थापन असतं एक हे असं जे शेतकऱ्याला शक्य नसतं. पण तुम्ही एकत्रित येऊन जर तुम्ही ब्रँड तुमचा तयार केलात आणि तो जर तुम्ही मार्केटमध्ये विकलात तर तुम्हाला डेफिनेटली तुम्हाला जे आता जे तुम्ही नॉन ब्रँडेड प्रॉडक्ट्स विकता त्यापेक्षा तुम्हाला नक्कीच बाजारभाव जास्ती येतो. आणि नाही म्हटलं तरी साधारणतः एक 60 ते 70% तुम्हाला बाजारभाव जास्ती येतो. फक्त ब्रँडचं मूल्य तुम्हाला जपावं लागतं आणि हे सगळे प्रयत्न आहेत ते तुम्ही कलेक्टिव्हली म्हणजे एकत्र येऊन जर केले तर आरामात सक्सेस मिळतं. ह्याच्यात काही शंका नाही. त्यामुळे मी उपसरपंचांना एक विनंती करतो की सक्षम यांचं शेतीविषयक म्हणजे भातशेतीविषयक त्यांच्या काही संकल्पना आहेत तर त्यांना तुम्ही एकदा जर एखादं व्यासपीठ आपण दिलं आणि शेतकऱ्यांना आपल्या गावच्या बोलवलं आणि त्यांनी जर तसं यांनी सांगलीला एक केलं. मी अटेंड केलेलं होता आणि ते खरंच त्याच्यात व्हॅल्यू आहे. ते दृकश्राव्य पद्धतीने ते मांडतात ऑडिओ व्हिज्युअलने. त्यामुळे गावकऱ्यांनी त्याचा प्रतिसाद द्यावा आणि त्यांना खरंच शेतीमध्ये जर फायदा होऊ शकतो त्याच्यामध्ये. तर एकत्र भरपूर गावकरी जर आले आणि त्यांनी जर भात शेतीमध्ये काही वेगळं हे केलं तर डेफिनेटली त्यांनाही फायदा आहे आणि सगळ्यांनाच फायदा आहे. धन्यवाद. आणि आता हा कार्यक्रम आता मी मशरूमच्या शेडचं उद्घाटन करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. आज जयंती आहे त्यानिमित्त मी इथे येऊन बाबासाहेबांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी आलो आणि दरवेळा इथे जेव्हा 14 तारीखला असतो तर येतो आणि बाबासाहेबांना अभिवादन करतो. आज या निमित्ताने देशाला ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली आणि घटना किंवा संविधानच्या माध्यमातून आज देश चालतो आहे या सगळ्याचं श्रेय परमपूज्य बाबासाहेब
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल इमिरत संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज व भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. दुसरं जे आहे स्लोगन, उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा. मी उत्सव निवडणुकीचा म्हणेन, आपण अभिमान देशाचा म्हणून संबोधन करायचं आहे. उत्सव निवडणुकीचा, उत्सव निवडणुकीचा की जवान प्रत्येकाने करा आपले मतदान, वृद्ध असो की जवान प्रत्येकाने करा आपले मतदान, वृद्ध असो की जवान प्रत्येकाने करा आपले मतदान. आणि शिवाय मी मतदान करणार, मतदार हा माझा हक्क आहे, मी मतदान करणार, मतदार हा माझा हक्क आहे, मी मतदान करणार. जे मतदार जनजागृती कार्यक्रम आहे त्यासाठी उपस्थित असलेले आपल्या उपविभागाचे मान्य उपविभागीय अधिकारी मान्य जगदीश कातकर साहेब, आमच्या वैभववाडी आणि देवगडचे माझे सहकारी आणि तहसीलदार, त्यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले नगरपंचायतचे कर्मचारी, महसूलचे सर्व कर्मचारी, कनक रायडर्स, SM हायस्कूल आणि विद्यामंदिरचे सर्व विद्यार्थी, या ठिकाणी आपण लोकशाही जनजागृतीसाठी लोकशाहीमध्ये जो उत्सव साजरा करत आहोत, माननीय भारत निवडणूक आयोगाने निवडणुकीचा उत्सव साजरा करण्यासाठी आणि स्वीप अंतर्गत मतदार जनजागृतीसाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्यासाठी आपल्याला निर्देशित केलेला आहे. त्याप्रमाणे आपण या ठिकाणी बरेचसे दिव्यांग मेळावा घेतलेला आहे, त्यानंतर वृद्धांसाठी मेळावा घेतला होता, त्यानंतर महिलांसाठी मेळावा घेतला होता. त्यामध्ये माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज त्यासाठीच एक सायकल रॅली आणि मोटर बाईक रॅली असं संयुक्त एक उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत. यासाठी जसं पाटील भाऊसाहेब म्हणले तसंच कनक रायडर्स या संस्थेचं महत्त्वाचं सहकार्य लाभलेलं आहे. तसंच सर्व विद्यार्थी उत्स्फूर्ततेने या ठिकाणी सायकल घेऊन या रॅलीसाठी उपस्थित आहेत. या ठिकाणी आपण जे निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे की एकही मतदार या मतदानापासून वंचित राहिला नाही पाहिजे, त्या प्रत्येक मतदारापर्यंत मतदानाचा त्यांनी हक्क बजावला पाहिजे. यासाठी आपण हा स्वीप कार्यक्रम, मतदार जनजागृती कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत. त्यातलाच एक प्रयत्न म्हणून आजची सायकल रॅली आहे. या ठिकाणी आज आपले मान्य उपविभागीय अधिकारी साहेब या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांचं मार्गदर्शन आपण या ठिकाणी ऐकूया. त्यानंतर शपथ घेऊन आपली सायकल रॅली सुरू होईल. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती, त्यांना आपण सर्वांनी विनम्र अभिवादन करूया. आजचा योगायोग असा आहे की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला राज्यघटना दिली, ज्या राज्यघटनेनं आपल्याला लोकशाही दिली, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही असलेल्या या देशामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 हा उत्सव साजरा होतोय.
लोकशाहीचं महत्त्व आपल्या सगळ्यांना माहीत आहे. लोकशाहीमध्ये निवडणुकांचं देखील खूप महत्त्व आहे. आपण बरेच जण या लोकशाहीमधले, ज्याला आपल्याला राजा असं म्हटलं जातं, त्या राजाला लोकशाहीनं मतदानाचा जो अधिकार दिला आहे, ही आपली जबाबदारी नाही तर आपल्याला अधिकार असं संबोधलं जातं मतदानाचा. आजच्या या स्वीप रॅलीच्या निमित्तानं, मतदान जनजागृतीच्या निमित्तानं तुम्हा सर्वांच्या मार्फत आपण कणकवली विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना आवाहन करून त्यांच्याकडून 100% मतदानाची या ठिकाणी अपेक्षा करतोय, त्यांना आवाहन करतोय. तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून, आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आपल्या कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाची टक्केवारी जी आहे ती जास्तीत जास्त, हा शब्द न वापरता मी मुद्दाम 100% मतदानाचं आपल्याकडून सर्वांना आवाहन करूया. सर्वांनी आपल्या कुटुंबातील, आपल्या आजूबाजूच्या सर्व नागरिकांना या मतदानाच्या उत्सवामध्ये आपला जो लोकशाहीमधून दिलेला मतदानाचा अधिकार आहे तो बजावायला आपण त्या सर्वांना आवाहन करू. तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात, या रॅलीमध्ये सहभागी होते, तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. आपण सर्वजण या रॅलीमधून मतदान जनजागृतीसाठी प्रयत्न करूयात. धन्यवाद. मतदार जनजागृती कार्यक्रम माननीय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कणकवली आणि माननीय तहसीलदार कणकवली यांच्या वतीने मतदार जनजागृतीसाठी सायकल रॅलीचा आयोजन करण्यात दिलेला असा. वृद्ध असंदेत नाहीतर जवान, प्रत्येकान करा आपला मतदार. प्रत्येक जण 7 मे 2024 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 पर्यंत आपापल्या मतदान केंद्रावर मतदान करून निवडणुकीच्या उत्सवात सहभागी होऊया. धन्यवाद. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मतदार जनजागृती कार्यक्रम माननीय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कणकवली आणि माननीय तहसीलदार कणकवली यांचे वतीने मतदार जनजागृतीसाठी सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. गोकुळ सोबत गोकुल. जगातल्या एक आदर्श लोकशाही प्रधान देश निर्माण करण्याचं काम ज्या परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून झालं, त्या बाबासाहेबांची आज जयंती. बाबासाहेबांच्या समोर नतमस्तक होत असताना, त्यांना अभिवादन करत असताना एक अभिमान वाटतो, मन भरून येतं आणि त्या भावनेने त्यांच्यासमोर नतमस्तक आम्ही सर्वजण झालेलो आहोत आणि त्यांच्याकडे प्रार्थना केलेली आहे की तुम्ही ह्या देशातल्या प्रत्येकाला जे खऱ्या अर्थाने जीवन जगण्याचा आधार प्राप्त करून दिलेला आहे, तोच जीवन जगण्याचा आधार कायमस्वरूपी राखण्यासाठी सर्वांना सद्बुद्धी द्या
आणि तुमच्या माध्यमातून निर्माण झालेले संविधान आहे, घटना आहे, लोकशाही आहे, ही अबाधित कायम ठेवा अशा पद्धतीची मी प्रार्थना त्याच्याकडे केलेली आहे. जे जे संविधानाचं चुकीचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करत असतील त्यांना तुम्ही सद्बुद्धी द्या आणि या संविधानाचं रक्षण करा. त्याने आमच्या युवासेनेचे अध्यक्ष सुशांत नाईक आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी संविधान जे बाबासाहेबांनी लिहिलेले आहे त्या संविधानामध्ये आजपर्यंत 105 वेळा व 107 वेळा जवळजवळ दुरुस्त्या झालेल्या आहेत. त्याच्यातल्या 105व्या दुरुस्तीपर्यंत अत्यंत महत्त्वाची दुरुस्ती जी झाली त्या दुरुस्तीसहित जे संविधान तयार झालेलं आहे, प्रती आहे, त्याच्या प्रती आज या जिल्ह्यातील अनेक युवकांना त्या भेट देण्याचं सुशांत नाईक यांनी एक चांगला उपक्रम आयोजित केलेला आहे. की मगाशी मी सांगितल्याप्रमाणे भारत हा एकमेव देश असा आहे की त्या देशाचं संविधान आणि त्या संविधानाच्या माध्यमातून राबवली जाणारं राज्य लोकांच्यासाठी लोकांच्या मार्फत ही संकल्पना केवळ आणि केवळ या भारत देशामध्ये आहे, जगाच्या पाठीवर इतरत्र कुठे नाही. त्या बाबासाहेबांचं संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी आत्ताच्या नवीन पिढीवरून पडलेली आहे, मतदारांवरून पडलेली आहे. कारण राज्यकर्ते स्वतःच्या फायद्यासाठी त्या संविधानामध्ये ज्या पद्धतीने तोडमोड करतात हे योग्य नाही आहे. म्हणून संविधान बचाव हे संविधानामध्ये वेगवेगळ्या बदल करण्यात आला. संविधानाची कुठे पायमल्लीच नाही. राज्यकर्त्यांनी स्वतःच्या पूर्ण अर्थ लावण्याची जबाबदारी ज्या सर्वोच्च त्या खंडपीठाने दिलेला निर्णय हा शिरोधार्थ मानला पाहिजे असं लोक दंडकच आहे. परंतु दुर्दैवाने सध्याच्या भाजप पूर्ण खंडपीठाने दिल्ली सरकारच्या बाबत दिलेला निर्णय हा बहुमतावर फिरवून टाकला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. मी माझ्या ट्विटर हँडलवर रत्नागिरी सिंधुदुर्गाचे खासदार विनायक राऊत यांनी जलजीवन योजनेमध्ये एका ठेकेदाराला धरून जे पैसे लुटलेत, भ्रष्टाचार केला आहे, याचा खुलासा मी करणार असं जाहीर केलं होतं आणि म्हणून आपण इथे आलात त्याबद्दल आभार व्यक्त करतो. हा जो स्कॅम झाला आहे हा प्रामुख्याने लांजा तालुक्यामध्ये झालेला आहे, जो त्यांच्याच मतदारसंघात आहे. शिवसाई असोसिएट्स ही या कंपनीचं नाव आहे आणि त्यांचे मुख्य प्रमोटर हे रवींद्र डोळस, त्यांना बसायला पाहिजे, रवींद्र डोळस हे त्यांचे चीफ प्रमोटर आहेत शिवसाई असोसिएट्सचे. हे रवींद्र डोळस उबाटा गटाचे जिल्हा समन्वयक सुद्धा आहेत. बोलू ना. हेच रवींद्र डोळस जिल्हा समन्वयक सुद्धा आहेत. अनेक त्यांच्या फेसबुक पोस्टवर किंवा त्यांच्या सोशल मीडियावर ते उबाटा गटाचे सभासद आहेत, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. याचे अनेक पुरावे तुम्हाला त्यांच्या फेसबुक हँडलवर मिळतील. जर बघायचे असतील तर मी माझ्या मोबाईलवर पण आपल्याला दाखवू शकतो, पण ते काही जग जाहीर आहे, त्याच्यामध्ये लपवण्यासारखं काही नाही. ही जी शिवसाई असोसिएट्स आहे कंपनी, ज्याचे प्रमोटर रवींद्र डोळस आहेत, हे खासदार विनायक राऊतला पैसे पोचवण्याचं काम करतात. ते कसं ते मी तुम्हाला सांगतो. लांज्यामध्ये जवळपास 109 महसूल गावांमध्ये हे सगळं ठाकरे सरकार जेव्हा होतं त्या काळामध्ये प्रामुख्याने हे सगळे टेंडर मॅनेज झालेले आहेत. ह्या 109 महसुली गावांमध्ये जवळपास 64,41,67,000 रुपयांची कामं मंजूर झालेली आहेत. त्यापैकी 35 गावातील 33,92,30,000 रुपयांची कामं
ही फक्त एकट्या रवींद्र डोळस यांना मिळालेली आहे. 33,92,30,00,000 म्हणजे जवळपास 34 कोटीची कामं एकट्या रवींद्र डोळस जो उबाटा गटाचा पदाधिकारी आहे, जो या कामांचा कॉन्ट्रॅक्टरसुद्धा आहे, जो खासदार विनायक राऊत यांना पैसे कसे पुरवतो हे मी तुम्हाला काही वेळानंतर सांगणार आहे. ह्या एकट्या माणसाला 34 कोटीची कामं जवळपास मिळालेली आहेत. आणि जर तुम्ही आत्तापर्यंतची जी आकडेवारी बघितली, ह्या सगळ्या टेंडरला एक कालावधी असतो. तो ठराविक कालावधीमध्ये आपल्याला टेंडर पूर्ण करून द्यायचा असतो. अजूनपर्यंत आत्ताच्या माहितीनुसार फक्त 16 लाखाचीच कामं ह्या डोळस नावाच्या व्यक्तीने पूर्ण केलेली आहे. फक्त 16 लाख कामं मिळाली आहेत 33 कोटीची, 33,92,00,000 आत्तापर्यंत कामं झाली फक्त 16 लाखांची अशी नोंद दिसते. आणि रनिंग कॉस्ट म्हणजे बिलं जी काढली गेली ह्या रवींद्र डोळस नावाच्या कंपनीच्या नावावर, शिवसाई असोसिएटच्या नावावर ही 16 कोटी रुपयाची बिल अदा केली गेली आहे. कामाचा उल्लेख फक्त 13 लाखांचा दिसतो आणि बिलं जी काढली गेली आहे ती 16 कोटीची बिलं काढली गेली आहेत. आणि हे सगळं तुम्हाला त्या कालावधीचं मी तुम्हाला सांगतो जेव्हा ठाकरे सरकारवर होते, त्यांचं सरकार होतं. एवढी मेहरबानी. आता हा साधारण कार्यकर्ता आहे. मी पुढच्या विषयाकडे येतो की कुठली कामं कशी कशी केली, काय त्याचा दर्जा आहे आत्तापर्यंतचा. ही सगळी यादी मी तुम्हाला देतो आहे. ही पाईपलाईन बघा. ज्या माणसाला 33 कोटीची कामं मिळालेत ती पाईप बघा. हे वेरवली गावामध्ये लांजा तालुक्याचं काम आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत. हे बघा, ही क्वालिटी बघा. ही क्वालिटी आहे कामाची. असे अनेक फोटो आहेत. तुम्हाला पाहिजे तर मी तुम्हाला त्याची पेनड्राईव्ह पण देऊ शकतो. फोटो इथे ठेवतोय, कोणाला बघायचे असतील तर. सांगायचं तात्पर्य एवढं. आता हा भाग 1 झाला. याच्यामध्ये एका माणसाला कशी टेंडर मॅनेज केली गेली, कुठल्या अधिकाऱ्यांना, ह्याच्यामध्ये अधिकारी इन्वॉल्ड आहेत, नुसतं खासदार इन्वॉल्ड नाही आहेत. कोण कोण अधिकारी आहेत, कुठल्या अधिकाऱ्यांशी विनायक राऊत कुठल्या रेस्ट हाऊसमध्ये बोलले, कोणाशी गाडीमध्ये बोलले, टेंडर कसे मॅनेज झाले. आणि 3.25 कोटीचा 3,25,00,000 जो ट्रेल आहे, म्हणजे ह्यांनी कॅशमध्ये जी रक्कम विनायक राऊतांना दिलेली आहे, काही हवाला आहेत त्याच्यामध्ये, हवालावाले, आणि काही जिल्ह्यामध्ये म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दिलेली कॅश आहे. 3,25,00,000 जो आकडा आहे तो आम्हाला मिळालेला आहे. आम्ही तपास यंत्रणेला तो देतोय. डायरेक्ट विनायक राऊत हा बेनिफिशरी आहे ह्या भ्रष्टाचाराचा. ह्याचा उल्लेख आणि ह्याचा दाखला, ह्याचा पुरावा आम्ही तपास यंत्रणेकडे देतोय. एकतर मोठ्या प्रमाणामध्ये कामं मॅनेज केली गेली. अजूनपर्यंत फक्त 16 लाखाचीच कामं झाली, 13 लाखाची एकाच गावामध्ये काम झालेलं आहे. 16 कोटीची बिलं निघालेली आहेत. आम्हाला जो पुरावा मिळाला आहे तो 3.25 कोटीचा आहे. तो 3.25 कोटीचा पुरावा आम्ही तपास यंत्रणेकडे देतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. गोकुळ सोबत गोकुल. माझा उद्धार केल्याशिवाय मोदींचे भाषण पूर्ण होऊ शकत. हा उद्धार तुला काय करा, कोणाला गिनती. नकली म्हणते, नकली आहे का तू? असली मुळे, असली बाळासाहेब, असली होते बाळासाहेब.
हिंदुत्वाचा खऱ्या अर्थाने अभिमान त्यागी व्यक्तिमत्व तू नकली आहे, विकला जाणार, 5 पैसे कमवायची तुला अक्कल नाही, कुठला धंदा करतो, वडिलांच्या नावावर सगळा काय स्वतःचा करतो मला सांगा. देशाच्या शत्रूंकडे म्हणजे चीन पाकिस्तान कडे पाहायची मध्ये तुमच्यामध्ये हिंमत नाही. हवा टाईट. शिवसेनेच्या जन्मापासून आतापर्यंत 58 वर्ष उद्धव ठाकरे शिवसेना वाढण्यासाठी शिवसेनेच्या विरोधात जे होते ते तुझ्यावर टीका केली. कोणातरी कानफडत आयुष्यात मारलेस का? मारलेस का? नाही. पण यांनी कटकारस्थान करून अनेक सैनिकांना मारलं. ते आता घ्या. रमेश मोरे हत्या का झाली, कोणी केली, अजून उघडकीस आलं नाही. आता आमची सत्य अनुमान. आमचा जयंत जाधव काय सेवा करतो ना बाळासाहेबांची, त्याची हत्या काय केली आणि ठाण्याचं एक नगरची, हे कोणी केली? आता मी पोलिसांना डिटेल माहिती देणार कोणी केली. मला माहिती आहे सुशांतच्या मर्डरमध्ये कोण आहे, कोण आहे, का लपवून ठेवता आणि का जाऊन याला. तर मला फोन आला होता उद्धव साहेब दुर्लक्ष करा, मिलिंदने लावून दिला. मी बोलतो मी तुमच्या मुलाला सांभाळा ना. संध्याकाळी जू साईडला एका घरात कोण ऍक्टर एक आहे, मोडी पुढे कोण, त्याच्या घरात 3 तास का असतो, काय पितो, ते जे पितो ते काश्मीरहून आणून कोण देतं, माझ्या सगळ्या डिटेल मध्ये तुम्हाला देऊन फायदा नाही. असल्या बातम्या काश्मीरहून येणारा, सप्लाय करणारा, इथून आदित्यला देणारा आणि आदित्य बसून पिण्याचं ठिकाण सगळं चांगली माणसं प्रसिद्धी द्यायला. समाज घडवतायत ना, समाज घडवतात. मी एवढी वर्ष होतो जवळून पाहिलाय यांची कृत्य. आणि माझ्याशी आमचा आशिष बोलला ना, नेहमी का बोलतो आशिषला कळलं नाही. बेहर्द आहे मर्द. कुठल्याही मर्दाला मी मर्द म्हणण्याची गरज नाही. मर्दपणा मर्दपणा हा बोलायचा नसतो, सांगायचं नसतो, दाखवायचं असतो. याने कधी दाखवला नाही. सगळं दुसऱ्याच्या हाताने पाणी पितो. कधी याच्या हाताने काय झालं या वाक्याचं स्पष्टीकरण तू त्यालाच कळत काय नाही होत त्याच्या. तू मर्दपणाची भाषा कर. तू मर्द नाही. अरे आम्ही होतो म्हणून शिवसेना या महाराष्ट्रात मुंबई जी शिवसेना फोफावली, दहशत निर्माण झाली, बाळासाहेबांच्या करारीपणाने ती दहशत त्यांनी पुऱ्या देशात नेली. शब्दाला साहेबांची किंमत होते, बोलत होते, करत होते, शिवसैनिकांना जपत होते, प्राणाच्या पलीकडे जपत होते. सायंकाळी आम्ही गेलो, साहेब मी कोकणात चालू, हे संध्याकाळी जातोय, कोण ड्रायव्हर आहे, बोलो काय रे झोपला होतास का दिवसा रात्री गाड साहेबाला सांभाळून. आमच्या आई वडील काही काळजी घ्यायचे, साहेब घ्यायचे. हा सैनिकांनाच कमी करतो. स्पर्धेत आला त्याच्या का त्याला कमी कर. कोणाला सोडलाय मी माझं सांगतच सांगत कोणाला. अगदी आम्ही दहशतवादी कारवाई मुंबई भारत करणारा आम्ही लढत होतो आणि आमची सुपारी त्या दहशतवाद्यांना द्यायचं काम हा नालायक माणूस करतो. नालायकच दाखव, चुकीचं दाखवून. मी सांगतो कोणाला दिली होती आणि परत म्हणून मी बोलत का मातृश्या समोर सांगेन कोणाला दिली त्याला बोलायला लावी. तो म्हणतो अरे वो तुम्हारे पार्टी में था. नहीं नहीं अभी नहीं है, हमारे खिलाफ है. बोला अरे मेरा बड़ा भाई, वो बड़ा भाई छोड़ो, आपको पैसा चाहिए तो हम देने तैयार है, उसका होना चाहिए. हुआ आम्ही काय मार घेऊन जपत बसलोय का की आणि मारा. मी त्याला थोडा नाही दादा तुम्ही चिंता नाही करणार, हमने कुछ नाही. अरे आम्ही पण जोडली काय म्हणतो तुझ्यासारखे दहशतवादी लोकांना नाही का हे देत सुपाऱ्या देत. हा घाणेरडा माणूस.
आणि एका वेळेला लाईट नाहीये. काय इथलं पिल्लू आहे त्याचं ते खासदार काय त्याला चांगलं दिसत नाही, कोणी कपडे चांगले घातले पण काय. कणकवलीतलं प्रहारच्या खाली कोवरचं ऑफिस आहे. पत्रकार बातमी दिली, मी वाचली. अभिनंदन त्या वृत्तपत्राचं, कन्फर्म न करता बातमी दिली. आता कोर्टाच्या पायरी झिजवायला लागा, मी कंप्लेंट करणार. ती जागा कोरला मी दिली डिपार्टमेंटला. एकही रुपया भाडं न घेता गेली 1.5 वर्ष ते लोक चालवत आहे. 1 वर्ष अग्रीमेंट आहे, अग्रीमेंटची कॉपी आणली त्याला एक पाठव. 1 रुपया भाडं घेत नाही 1.5 वर्ष. हॉस्पिटल आणलं, मेडिकल कॉलेज आणलं, 1 रुपया एक वर्गणी नाही काढली, कोणाकडून नाही घेतली. जिल्ह्यात इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, 1600 मुलं आहेत, 1600. मेडिकल कॉलेजमध्ये 450 मुलं आहेत. हॉस्पिटलमध्ये 550-600 स्टाफ आहे, 750 कॉट आहे. वृद्धाश्रम काढला, 66 वृद्ध आहेत. लोकांच्या पैशाने, कुठल्या पत्रकारांनी छापलं नाही हो, राणेने स्वतःच्या पैशाने अभिनंदन नाही. पण याने बोलल्यावर म्हणे मी मोदींना तक्रार करणार. अरे वा, मी मोदींच्या मंत्रिमंडळात. मोदी आपल्याला मदत करतील का या असलं ना करतील खोटाडे. आधी मोदी नकली म्हणते आणि असली बनायला चालला एवढा दिलेला. अरे चांगलं काय केलं तर सांग ना, मी तर सांगायला त्या म्हणे लाभार्थी, राणे लाभार्थी 1.5 लाख महिन्याला घेतात, तुझी जागा देतो का. अरे माझी जागा फुकट दिली. पण एखादा म्हणे अरे माझी जागा दिली, तुझी नाही दिली, तू दे ना. इथे खादीचं ऑफिस आलं, शोरूम आलं, कोर्स आलं, वेगळे डिपार्टमेंट आली नव्हती, पीसी ट्रेनिंग सेंटर आलं. स्वतंत्र पत्रकार कधी या बातम्या देत त्याचे लोकांच्या उपयोगी नाही ना. या अशा लोकांच्या ज्याने जिल्ह्यासाठी काय केलं, त्याच्या गावचा रस्त्यानं त्या घराकडून जातो असं होय, तर माझ्या फंडातून आहे खासदार फंड, ये नाही माझ्या फंडात. काय करतो कामामध्ये आपल्या बरोबर येऊ शकतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. गोकुळ सोबत गोकुल. मांगवली येथे लागलेल्या वणव्यात अरुणा मध्यम प्रकल्पाच्या कालव्याचे पाईप जळून खाक झाले. ही घटना आज दुपारी 2:30च्या दरम्यान घडली. या दुर्घटनेत स्वस्तिक कंस्ट्रक्शन कंपनीचे लाखो रुपयांचे नुकसान झालं. सध्या सर्वत्र वणवे लागण्याचे प्रमाण वाढले आहे. आज दुपारी मांगवली येथे लागलेल्या वणव्यात स्वस्तिक कंस्ट्रक्शन कंपनीने कालव्यासाठी डेपो मारून ठेवलेले पाईप जळून खाक झाले. मांगवली व हेत गावातील कालव्याची पाईपलाईन करण्याकरता कंपनीने डिसेंबरमध्ये मांगवली येथील रवनाथ मंदिराच्या शेजारील रानावर 900 व 1000 mm जाडीचे पाईप आणून ठेवले होते. आज दुपारी अचानक या भागात वणवा लागला. या वणव्याचे पाईप जळून गेले. आग विझवण्यासाठी अग्निशमक दलाला प्राचारण करण्यात आलं होतं, मात्र आग आटोक्यात आली नाही. या दुर्घटनेत या संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरले होते. सायंकाळी उशिरा आग विझली. या दुर्घटनेत स्वस्तिक कंस्ट्रक्शन कंपनीचे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15.
8408 803536 आणि 02367 233933. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती वैभववाडी तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महामानवाच्या नावाचा जयघोष करत शेकडो अनुयायांनी त्यांना अभिवादन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज संपूर्ण देशभर साजरी होत आहे. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. वैभववाडी तालुक्यातील बौद्ध सेवा संघाच्या वतीने बाबासाहेब आंबेडकर स्मारकात कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. जयंतीनिमित्त सकाळी ध्वजारोहण व पूजापाठ करण्यात आला. त्यानंतर प्रतिमांची शहरात संभाजी चौक ते स्मारक अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली. तालुक्यातून आलेले सर्व अनुयायी या मिरवणुकीत सहभागी झाले. रखरखत्या उन्हात निघालेल्या मिरवणुकीत महामानवाच्या नावाचा जयघोष सुरू होता. तरुण पिढीने गाण्याच्या ठेक्यावरती ताल धरला होता. या मिरवणुकीची सांगता स्मारकात झाली. येथे आल्यानंतर सर्व अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. केंद्रीय मंत्री नारायण राणे मंत्री केसरकरांच्या निवासस्थानी. त्याच कार्यालयातून केसरकरांनी राणेंचा दहशतवाद महाराष्ट्रापुढे मांडला. वैभव नाईकांचं टीकास्त्र. आणि विनायक राऊतांवरती निलेश राणेंचे गंभीर आरोप. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची, पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.